मी यानंतर गझलकार नवनाथ खरात सरांना विनंती करतो की त्यांनी आपली गझल सादर करायची. नवनाथ खरात सर. सुरुवातीला हजलचे काही शेर सांगतोय. स्वागत आहे. एवढे सुद्धा तिचे मन पाजरत नाही, एवढे सुद्धा तिचे मन पाजरत नाही, फोन एखादा स्वतः ती का करत नाही. एवढे सुद्धा तिचे मन पाजरत नाही, फोन एखादा स्वतः ती का करत नाही. आणि शेर बघा, बघ म्हणालो मी किती मेसेज पाठवले, बघ म्हणालो मी किती मेसेज पाठवले, मग म्हणे मी व्हॉट्सअप तर वापरत नाही, मग म्हणे मी व्हॉट्सअप तर वापरत नाही. आणि शेर बघा, मी तिच्या आईस हल्ली फार घाबरतो, मी तिच्या आईस हल्ली फार घाबरतो, बेडकी डोळे जरा खाली करत नाही. मी तिच्या आईस हल्ली फार घाबरतो, बेडकी डोळे जरा खाली करत नाही. आणि एक दोन तीन हिंदी शेर सांगतो. ये प्यार बड़ा खूंखार होता है. पाठीमागचे ऐका बरं का, पुन्हा पुन्हा म्हणणार नाही. सर्व कवींना पुन्हा एकदा विनंती आहे की त्यांनी कृपया बसून घ्या. आपली कविता झाली ना तर दुसऱ्यांची ऐकून घ्यावी. मित्रांनो, ये प्यार बड़ा खूंखार होता है, ये प्यार बड़ा खूंखार होता है, एक ही बार थोड़ी बार बार होता है. ये प्यार बड़ा खूंखार होता है, एक ही बार थोड़ी बार बार होता है. आणि शेर बघा, क्या पूछते ही हाँ बोलेगी वो, क्या पूछते ही हाँ बोलेगी वो, क्या पूछते ही हाँ बोलेगी वो, पहली बार तो इनकार होता है, पहली बार तो इनकार होता है. आणि प्यार पूजा है आत्मा से आत्मा तक. बघा बरं का, प्यार पूजा है आत्मा से आत्मा तक, जिसमें बदन क्या प्यार होता है, जिसमें बदन क्या प्यार होता है. आणि मैं पूछता गया वो ना ना कहती गई, मैं पूछता गया वो ना ना कहती गई, मैं पूछता गया वो ना ना कहती गई. हर एक दिल थोड़ी दिलदार होता है, हर एक दिल थोड़ी दिलदार होता है. आणि अजून एक म्हटलं आणि एक शेर बघा, बंदिस्त फ्लॅट मध्ये जीव गुदमरून जातो, बंदिस्त फ्लॅट मध्ये जीव गुदमरून जातो, गावातल्या घराला माझा निरोप सांगा. बंदिस्त फ्लॅट मध्ये जीव गुदमरून जातो, गावातल्या घराला माझा निरोप सांगा. आणि मुक्ती मिळून सुद्धा का पिंजरा सुटेना, मुक्ती मिळून सुद्धा का पिंजरा सुटेना, त्या मुक्त पाखराला माझा निरोप सांगा, त्या मुक्त पाखराला माझा निरोप सांगा. आणि एक परिवर्तनवादी शेर आहे का, याच विश्वासावरी दुनिया उभी आहे. बघा शब्द नीट आहे का, याच विश्वासावरी दुनिया उभी आहे, ती मला म्हणते अजूनही मी तुझी आहे. याच विश्वासा, अख्खी दुनिया अशीच चालली बघा. माझं नाही सांगत मी, तुमचं सांगतोय सर्वांचं. याच विश्वासावरी दुनिया उभी आहे, ती म्हणते, याच विश्वासावरी दुनिया उभी आहे, ती मला म्हणते अजूनही मी तुझी आहे. आणि यातच एक वेगळा शेर बघा, मज तुकोबाचा झेंडा घेऊन मरण यावे, मज तुकोबाचा धरून झेंडा मरण यावे, मज तुकोबाचा धरून झेंडा मरण यावे, एवढी रक्तात माझ्या खुमखुमी आहे, एवढी रक्तात माझ्या खुमखुमी आहे. आणि शेर आहे का, आतल्या माझ्या मला मी सापडत नाही, आतल्या माझ्या मला मी सापडत नाही, आत माझ्या मीच की दुसरा कुणी आहे, आत माझ्या मीच की दुसरा कुणी आहे. आणि चारच शेरांची एक गझल पेश करतोय. आणि आपली राजा माणसाला कुठं थांबावं कळलं पाहिजे, कारण खूप छान बोलतोय, खूप छान बोलतोय म्हणून मागची माणसं उठून जातात. बघा एक छानशी गझल आहे. इथल्या सर्व माता भगिनींना आज महिला दिनाच्या शुभेच्छा देत असताना
ही गजल मी समर्पित करतो. गजल आहे लेकीवरची. धून मायेची खरी ती रुपेरी बासरी, धून मायेची खरी ती रुपेरी बासरी, बोलके चैतन्य असते लेक असलेल्या घरी, बोलके चैतन्य असते लेक असलेल्या घरी. बघा लहान असताना लेकीचं किती कोड कौतुक करतो आपण. कोड कौतुक ते किती गोरी असो वा सावळी, लेक कशी असू द्या आईबापाला प्यारीच असते. कोड कौतुक ते किती गोरी असो वा सावळी, माय बापाच्या जीवाला उर्वशी रंभापरी, माय बापाच्या जीवाला उर्वशी रंभापरी. उजळते दोन्ही घरे पण हक्क नाती सांगते. दोन्ही घरी काम करते ती, दोन्ही घरी कर्तव्य पार पाडते. पण तिचं घर कुठलं आहे? सासरला आली की ते म्हणतात ती तिकडली आहे, माहेरला आली की ते मग तिला तिकडं दिलेली आहे. अरे ती नेमकी कुठली आहे? इतकं स्वतः जळ जळ जळून सुद्धा तिला तुम्ही आपलं म्हणत नाही. या धर्तीवरचा शेर हा. उजळती दोन्ही घरे पण हक्क नाती सांगते, उजळते दोन्ही घरे पण हक्क नाती सांगते, पाहुणी माहेरची ती निघून जाते सासरी, पाहुणी माहेरची ती निघून जाते सासरी. जेवढे माहेर जपते तेवढी सासर जपे, जेवढे माहेर जपते तेवढी सासर जपे, बोजवारा दोन घरचा पेलते आपुल्या शिरी, बोजवारा दोन घरचा पेलते आपुल्या शिरी. टाकू दे साऱ्या जगाने ती कधी ना टाकते. मायबापाला बघा लेक कायमस्वरूपी सांभाळत असते. मुलाने सांभाळू नाही तर नाही सांभाळू, मुलगा सांभाळीन सासूला आणि सासऱ्याला, मुलगा सांभाळीन सासूला आणि सासऱ्याला, कारण त्याचा इलाज नसतो ना, दुरीपुढे एक्क्याचं चालत नाही. टाकू दे साऱ्या जगाने ती कधी ना टाकते, टाकू दे साऱ्या जगाने ती कधी ना टाकते, माय बापाला म्हणून तर लेक असते अंतरी, माय बापाच्या म्हणून तर लेक असते अंतरी. माय ममतेचा जिव्हाळा, माय ममतेचा जिव्हाळा ठेवते हृदयांतरी, माय ममतेचा जिव्हाळा ठेवते हृदयांतरी. सहनशीलती एवढी वाटे विठूची पंढरी, सहनशीलती एवढी वाटे विठूची पंढरी. ना कधी तक्रार करते ना कधी वैतागते. बघा तुम्ही माय माऊल्या घरात कधी तक्रार केलेला दिसतात का? वैतागलेल्या दिसतात का? केली तक्रार तरी करतील कुणाकडं? वैतागल्या तरी वैतागतील कुणावर? ती कधी ना कधी तक्रार करते ना कधी वैतागते, ना कधी तक्रार करते ना कधी वैतागते. दुःखही तुडवीत जाते समजुनी सुख भरजरी, दुःखही तुडवीत जाते समजुनी सुख भरजरी. आणि शेवटचा शेर आहे आपले राजा. काय वंशाचा दिवा सांभाळण्याची खातरी, काय वंशाचा दिवा सांभाळण्याची खातरी, एक पण ती काळ झाला लेक असलेली बरी, एक पण ती काळ झाला लेक असलेली बरी. धून मायेची खरी ती रुपेरी बासरी, धून मायेची खरी ती रुपेरी बासरी, बोलके चैतन्य असते लेक असलेल्या घरी, बोलके चैतन्य असते लेक असलेल्या घरी.